Hello students, welcome to the Sapna's Homeschooling YouTube channel, and today we are going to solve 3.4 The Two Gentlemen of Verona. नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी आहे सपना टीचर आणि मी आहे पुणे जिल्ह्यातनं. तुम्ही कोणकोणत्या भागातनं माझे व्हिडिओ बघता मला नक्की कळवा. चला आपण आता चिटचटचे क्वेश्चन सोडूया. वॉर्मिंग अप म्हणजे काय तुम्हाला माहितीच आहे की आपल्या ब्रेनची एक्सरसाइज आहे, ब्रेनचं प्रिपरेशन आहे जेणेकरून आपल्याला हा लेसन जास्तीत जास्त चांगला कळावा. आता आपण चिटचॅटचे क्वेश्चन सोडूयात. फर्स्ट क्वेश्चन आहे, व्हॉट इज युअर फेवरेट पास टाइम? म्हणजे तुम्हाला वेळ घालवण्यासाठी तुमच्या सगळ्यात आवडची गोष्ट कोणती आहे? माय फेवरेट पास टाइम इज प्लेइंग चेस. सेकंड क्वेश्चन, डू यू रीड बुक्स फॉर एंटरटेनमेंट? येस, आय रीड बुक फॉर एंटरटेनमेंट. मे बी इथे बुक्स लिहिलं पाहिजे. आय रीड बुक्स, प्रश्नामध्ये बुक्स आहे ना त्यामुळे. Yes, I read books for entertainment. Third question आहे, what is your favorite story or poem book? My favorite book is Chan, The Little Girl at the Window. Fourth question, what role do books on the lives of great people play? याचं उत्तर आहे, books play a very important role. Books inspire, motivate and give experience to great people. पण मला सांगाल का तुम्हाला कोणतं पुस्तक किंवा तुम्हाला स्टोरी किंवा पोएम आवडते? मला खूप आवडेल की तुम्हाला काय आवडतं जाणून घ्यायला. मोबाईल हे एकमेव माध्यम आहे ना आपल्यासाठी कम्युनिकेशनला, त्यामुळे तुम्ही मला टेक्स्ट करू शकता किंवा त्यावर कमेंट करून सांगू शकता की तुम्हाला काय आवडतं. क्वेश्चन 5 आहे, हाऊ कॅन वी डिसाइड इफ अ स्टोरी इज ॲव्हरेज, गुड, एक्सलंट? आपण कसं काय ठरवू शकतो स्टोरी ॲव्हरेज आहे, गुड आहे की एक्सलंट आहे? We can decide the standard of the book based on the writing style of the writer, storyline, language, theme of the story or based on interest. म्हणजे काय? रायटिंग स्टाईल, त्या लेखकाची लिहिण्याची शैली कशी आहे. स्टोरी लाईन, कथेची नेमकी कथेची रूपरेषा काय आहे. लँग्वेज म्हणजे भाषा कशी आहे कथेची. थीम ऑफ द स्टोरी म्हणजे ती कथा कशावर आधारित आहे. आणि बेस्ड ऑन इंटरेस्ट म्हणजे शेवटी आपल्याला एखादं पुस्तक का आवडेल? कोणाला हॉरर स्टोरीज आवडतील, कोणाला कॉमिक बुक्स आवडतील, कोणाला सस्पेन्स स्टोरीज आवडतील. हे सगळं आपल्या इंटरेस्टवर असतं, त्यामुळे तोही पार्ट फार महत्वाचा आहे. तुमच्या आवडीची पोएम, स्टोरी किंवा बुक मला अजून कमेंट करून नाही सांगितलं ना, सांगा ना पटकन. मी कसं सांगितलंय की माझ्या आवडीचं स्टोरी बुक छान आहे. रायटर आहे तेसुको कुरोयांगी. Some information about the writer. She is a Japanese actress, writer and goodwill ambassador for UNICEF. Background or setting ahe, this engaging series of childhood recollections tells about an ideal school in Tokyo during World War II that combined learning with fun, freedom and love. Main characters. In this book, Chan is the main character. Central idea ahe, सेंट्रल आयडिया किंवा समरी आहे या पुस्तकाची. बघा, तुम्हालाही आवडेल. वेळ मिळाला तर नक्की हे पुस्तक वाचाल, आणि जर हे पुस्तक वाचलं असेल तरी मला कमेंट करून सांगा. Chan is the heart of a child. It has everything that a student needs: laughter, innocence, happiness, warmth, hard work, love, tears and realization. This novel is on the theme of education. In this book, she recounts the story of her own life and the lives of many children, and how each one of them who survived created a future for themselves and their country during the darkest of times. Style and language used, simple and realistic style and language used. Illustrations इथे applicate नाही होत कारण strong positive aspect आहे. No wonder it never fails to amaze both children and adults alike. In one sense, this can be termed as a children literature. Drawback, it doesn't have any drawback. किंवा मला तरी नाही वाटला drawback काय. Conclusion, best book for children and adults. In this way, we have solved all the question and answer. Video आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.